तुम्ही परमिशन आम्हाला नव्हतं तर सभागृहात देऊन कंप्लेंट करा ना तुम्ही मॅडम कशाला बोलून बोलले आम्ही आमचा त्याला बेंचला येऊ द्या आम्ही तुम्ही डायरेक्ट कशी येता तुम्हाला काय जी माझी कंप्लेंट करायची जाऊन करा नाही आम्हाला आम्हाला करायची तुम्ही हे करा हे चला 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 कुठे गेले काय दादागिरी कोण करते आयुक्तांकडे आयुक्तांना सांगितलं हे नवागावचं तुम्ही गलिच्छ वस्ती डिक्लेअर करा आणि नवागाव मध्ये 60-70 वर्षापासून राहत असलेल्या माझ्या इकडच्या लोकांना इकडेच घर द्या. एकही माणसाला आम्ही माहुलला जाऊन देणार नाही. जनता जनार्दनने सर्वात जास्त आमदार असलेला पक्ष भारतीय जनता पार्टी म्हणून निवडून दिला. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे स्वतः खात नाही कोणाला खाऊन देत नाही म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी समाजवादी ह्यांना बरोबर घेऊन सरकार स्थापन केलं आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी हा नवागावचा प्लॉट 356 कोटीला त्यांनी विकत घेतला. ज्या ठिकाणी 1 इंच जागा नाहीये सर्व लोक राहत आहेत. मग हा प्लॉट घेऊन एवढी इमर्जन्सी काय होती की 2 दिवसाच्या आत कोविडच्या महामारीमध्ये हा प्लॉट बिल्डरला पैसे देऊन घेण्यासाठी घेतला. आम्ही मागणी केली होती काही इकडे स्लम डिक्लेअर करा आणि आम्हाला मुंबईला ज्याप्रमाणे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पाहिजे ते आम्हाला नवागावला हॉस्पिटल पण द्या आणि इकडच्या जनतेचं पुनर्वसन करा. 2.5 वर्ष झाली प्लॉट घेतला सरकारने काय केलं मी सांगू इच्छिते. सकाळी जो काही प्रकार झाला मला पण इकडे येऊन तमाशा करता आला असता परंतु त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक आहे कारण भारतीय जनता पार्टीमध्ये संस्कृती आहे. मला जे काही करायचं आहे तो माझा कार्यक्रम झाल्यानंतर मी करीन कारण माझ्याकडे हे जे समोर CCTV लागलेले आहेत माझ्या पाठीमागे CCTV लागले आहेत ते मीच लावलेले आहेत. अरे नवागावच्या लोकांना गेले अनेक वर्षापासून दूषित पाणी पिवं लागतं. त्याच्यासाठी काल आमचे खराडे BMC अधिकाऱ्यांना घेऊन आले होते. ज्या लोकांनी तुम्हाला मतं दिली त्या लोकांना पाणी दूषित येते ते बघायला तुम्हाला वेळ नाही आहे. आणि तुम्ही नेत्यांना खुश करण्यासाठी परमिशन आहेत का विचारता. अरे तू कोण होते परमिशन मागणारी.
तुला परमिशन मागायचं आहे तो पोलिसांकडे मागा। हे बघा, सगळ्या ऑफिशियल परमिशन घेणारी भारतीय जनता पार्टी आहे। लोकांना घराघरामध्ये जाऊन दमदाटी केली, कोणीही मीटिंगला यायचं नाही। ही जनता आहे, ही जनता आता तुमच्या दादागिरीला घाबरणारी नाही आहे। तुमचे चार घेऊन आलेले वसुली करणारे लोक, मी नवागावच्या लोकांना, कांदरपाड्याच्या लोकांना, गावठणच्या लोकांना विचारू इच्छिते, एक उदाहरण दाखवा कि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तुमच्याकडे घर रेती टाकली असेल, घराची रिपेरिंग करत असाल, तर भाजपचा कार्यकर्ता कधी तुमच्याकडे आलाय का? भाजपचा कार्यकर्ता आला असेल कोणाला हॉस्पिटलमध्ये कॅन्सरसाठी केमोसाठी मदत करायला आला असेल? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आली असेल तिला विधवा पेन्शन मिळवून देण्यासाठी? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आला असेल तुम्हाला दिवाळीच्या दिवशी घरचा माणूस गेल्यानंतर दिवाळी साजरी करण्यासाठी आपल्या घरी किट द्यायला आला असेल? कोण आहे अक्षय राऊत? कोण आहे जितू म्हात्रे? हा वसुली वाले? अरे तुम्हा तुम्ही आज मला इकडे दिवचलेले आहे, आता मी दाखवते तुमचे काय धंदे आहेत ते। गावठाणामध्ये भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी तुमचं सरकार होतं, तुमच्या जातीची लोक राहत होती का? नाही तुम्ही सीमांकन केलं? अरे जाऊन बघा एक सरमध्ये एक तरी गाववाल्याने सांगावं की आमदार मनीषाताई किंवा जितेंद्र पटेल ह्यांच्याकडनं आमच्याकडे 10 रुपये मागितलेले आहेत। पण आता तोंडावर बोलणारे इकडे अनेक लोक आहेत की शाखेमध्ये येऊन भेटा, कॉन्ट्रॅक्टर आमचा पाहिजे, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला? अरे दहिसर स्टेशनची हालत काय करून ठेवलेली आहे? दहिसर वेशला तुम्ही आलात का? तुम्हाला काय प्रदर्शन दिसते? फुटपाथ कसे झालेले आहेत? स्कायवॉकचा प्रश्न आहे, तुम्ही काय केलं? मला एक तरी उदाहरण दाखवा तुम्ही काय केलेलं आहे। आयत्या बिळावर नागोबा, दहिसर नदीचा प्रोजेक्ट केला नेत्यांना खुश करण्यासाठी, त्यांना खोटं सांगून तुम्ही भूमिपूजनाला बोलवलं। मी विधिमंडळामध्ये सन्माननीय पालकमंत्र्यांना विचारलं, तुम्ही माझ्या मतदारसंघात येता, मी DPR बनवला, मी दहिसर नदीचा प्रोजेक्ट देवेंद्रजी असताना केला, तुम्ही भूमिपूजन 2016 DPR झालंय आणि ही महाराणी आमची नगरसेविका आमच्या पालकमंत्र्यांना फसवून इकडे येऊन भूमिपूजन हे 2021 करते? अरे आयत्या बिळावर नागोबा तुम्ही आहात, मी केलेल्या कामाशिवाय दुसऱ्यांचं काम घेत नाही, जे काय असेल ते पुराव्याशिवाय बोलत नाही। परमिशन आहे म्हणून आज इकडे सभा करते। तुम्हाला जर खरोखर माझी सभा थांबवायची होती तर 7 वाजता इकडे यायचं होतं आणि माझ्याकडे पेपर मागायचे होते, पण तिकडे जाऊन TV वरती पब्लिसिटी, Facebook वर पब्लिसिटी, नेत्यांना खुश वाटलं पाहिजे, वारे भा आमची शिवसैनिक कशी लढते। पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची शिवसैनिक असे नव्हते, धर्मवीर आनंद दिघेचे शिवसैनिक असे नव्हते। मी सुद्धा धर्मवीर आनंद दिघेंबरोबर काम केलेलं आहे, मी सुद्धा 35 वर्ष युतीच्या नेत्यांबरोबर काम केलेलं आहे, पण मी कधी असं बघितलं नाही की आंगडी घालून लोकांना त्रास द्यायचा।
ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही तिला घाबरलेलो आहोत. ईट का जवाब पत्थर से देंगे, लेकिन इतना भी ध्यान रखो कि ये पोल खोल हम खोल के ही बताएंगे. आज आपने देखा है कि इस दहिसर गावठन का सीमांकन का प्रश्न होगा, कांदरपाड़ा का सीमांकन का प्रश्न होगा. भूमिपुत्र ने अगर उनके घर बांधने के हो गए तो उनका आदमी जाता है कॉन्ट्रैक्ट मेरे को दो, पहले शाखा में आके मिलो. भारतीय जनता पार्टी के वही हमारे एक्सर में आके देखो, एक्सर में एक भी भूमिपुत्र को किसी ने हमने कभी रोका नहीं. अगर महापालिका उसके घर पे आई तो हमने उनको बोला है कि स्लम में रहने वाले को 211 का पुरावा और गावठन में कोलीवाड़ा में रहने वाले भूमिपुत्र को 1962 का पुरावा क्यों चाहिए. हम गरीबों के लिए लड़ने वाले लोग हैं. हम किसी का 1+ होगा तो हम लोग खुश होंगे कि बेटे हैं, परिवार बड़ा होगा, 14 फीट का हाइट किया होगा, लेकिन शाखा में पहुंचाओ ये वृत्ति भारतीय जनता पार्टी. मैं मेरे सभी मीडिया भाई को हाथ जोड़ के विनंती करती हूँ कि मुंबई महानगर पालिका ने जे नाले सफाई में भ्रष्टाचार किया है, हमारे सुप्रसिद्ध डॉक्टर का जान लिया है, मुंबई के भूमिपुत्र को रस्ते पे लाने वाले हैं, मुंबई के स्टैंडिंग चेयरमैन 40-40 प्लाट खरीदता है लेकिन मुंबई के सफाई कामगारों को मकान नहीं दे सकते हैं, सफाई कामगार का हक उनको नहीं दे सकते, उनका पोल खोल हम लोग खोलेंगे तो ये लोग करने वाले, लेकिन हम लोग डरने वाले नहीं है. मैं एक ही कहना चाहती हूँ, अगर हम गलत है तो कानून हाथ में मत लो.